ऑपरेशनच्या नंतर बऱ्याच रुग्णांचा असा प्रश्न पडतो की मी ड्रायव्हिंग कधी चालू करू शकतो. तर हिप आणि नी रिप्लेसमेंट दोन्हीनंतर मी साधारण 1.5 महिन्यानंतर त्यांना कार चालवण्याची परवानगी देतो. 2 व्हीलर चालवण्यासाठी मी त्यांना थोड्याशा ज्याला आपण म्हणता येईल की परावलंबितच करतो. साधारण 3 ते 4 महिन्यानंतर नी रिप्लेसमेंटनंतर आपल्याला 2 व्हीलर चालवता येईल आणि हिप रिप्लेसमेंटनंतरसुद्धा त्याच सुमारास 2 व्हीलर चालवता येईल. पण हिप रिप्लेसमेंटच्या पेशंटला मी स्कूटीसारखं वाहन चालवायला सांगतो, ज्याच्यामध्ये आपल्याला मोटरसायकलवर जशी टांग मारून बसावी लागते तशी लागणार नाही. तर नी रिप्लेसमेंटच्या लोकांनी सुरुवातीच्या काळात ऑपरेशननंतर 2 व्हीलर चालवण्याचा मोह टाळावा. रुग्णांच्या मनात बऱ्याच वेळा हा प्रश्न असतो की ऑपरेशननंतर मी परत स्पोर्ट्स करू शकेन का? तर सायकलिंग आणि स्विमिंगचा व्यायाम आपण साधारण 2 ते 3 महिन्यानंतर आरामात चालू करू शकतो. ज्या स्पोर्ट्समुळं आपल्या गुडघ्यांवरती किंवा हिपवरती ताण येईल किंवा इम्पॅक्ट येईल ते आपण टाळावेत. रनिंग, जॉगिंग किंवा सिंगल बॅडमिंटनचा आपण मोह टाळावा, कारण ह्यामुळं सांध्याची झीज लवकर होऊ शकते. डबल्स टेनिस खेळायला हरकत नाही, कारण त्यामुळे धावपळ आपली कमी असते आणि त्यामुळं खेळण्याने आपल्याला अपाय होणार नाही. बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न कायम असतो की आपण ऑपरेशननंतर मांडी घालून बसू शकू का? तर माझं ह्याला असं उत्तर आहे की ऑपरेशन झाल्यानंतर मांडी घालून बसण्याचं शक्यतो आपण टाळावं. कारण जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो की 90% रुग्णांना साधारण 20 वर्ष हा सांधा टिकून धरता येतो, तर हा कुठनं आपण माहिती घेतलेली आहे? ही सगळी परदेशातनं आपण माहिती घेतलेली आहे. वेस्टर्न वर्ल्डमध्ये हा सांधा 20 वर्षानंतर वापरून तो किती वर्ष टिकला आहे ही माहिती वापरून मी तुम्हाला खात्रीलायकरित्या सांगू शकतो की तुमचा सांधा 20 वर्ष चालेल. पण ती लोक मांडी घालून बसत नाहीत आणि आपण मांडी घालून बसून त्या सांध्यावरती एक्स्ट्रा ताण टाकावा आणि तो लवकर खराब होईल का नाही ह्याची आपल्याला कल्पना नसावी. त्यापेक्षा मांडी घालून बसण्याचा मोह थोडासा टाळावा आणि त्यानुसार आपल्या आयुष्यात थोडेसे बदल करावेत. त्यामुळे हा सांधा आपण वर्षानुवर्ष चांगल्यारीत्या वापरू शकतो. आजकाल विमान प्रवास खूप सोयीचा झालेला आहे आणि स्वस्तही झालेला आहे. त्याच्यामुळे ऑपरेशननंतर बऱ्याच लोकांना विमानाने प्रवास करण्याची वेळ येते आणि त्यांच्या मनात ही भीती असते की हा धातूचा सांधा जो आपल्या शरीरात बसवला आहे त्यामुळे एअरपोर्टचा अलार्म वाजेल का? आणि तो वाजतो. तर आम्ही प्रत्येक रुग्णाला डिस्चार्जच्या वेळी एक कार्ड देतो, ज्यामध्ये कुठला सांधा बसवला आहे, कुठल्या धातूचा आहे हा त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी असतो. त्यामुळे सिक्युरिटीमध्ये जाताना अलार्म जरी वाजला तरी तुम्हाला ते कार्ड दाखवून बिनबोभाटप्रमाणे सिक्युरिटीमधनं पास करता येईल.